त्यांचं सगळं सांगते मी तुला हिस्ट्री वर्षभरात काय केलं मी सांगितलं तुका दिसता माका आता अंधार वेळात कसा माका सगळ्यांचं दिसता पण कोणाचा भया कसा समजताला काय कसा फोन तिचा लगीन झाला तिचा गेल्या वर्षी सप्ता शब्द खोटी हा खोटी सप्ता खोट कशी आहे अहो धवाऱ्याला लगीन केल्या ना फॉरेनचा आणल्या ना दिसला नाही का आमचा दिसला काळा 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 Yeah.